काही बोलू नकोस. चालला वॉटरफॉलला. तुम्ही काय तिथं काय आता? हा काय आम्ही गुवाहाटीचा फोन. हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक अगेन टू माय चॅनल. आज आहे नेक्स्ट डे आणि आम्ही चाललोय वॉटरफॉलला. म्हणजे दुपारचे आता 2 वगैरे वाजलेत. जेवून वगैरे चाललोय आम्ही. गर्दी केली होती, छोटी कोळंबी, चिकन, भाकरी आणि भात वगैरे खाल्लंय. आणि जो तो आपापल्या गाडीवर पुढे गेलेला आहे आणि आम्ही आता मागून चाललेलो आहे. कारण युवांशी आणि रस्त्यात खूप खड्डे सुद्धा आहेत, त्यामुळे हळूहळू जातोय. कंटिन्यू बघत राहा आम्ही कोण कोण चाललो आणि कशी कशी मज्जा करणार आहोत. मी आलो मोचवाडीमध्ये. नेरळमध्ये आनंदवाडीचा धबधबा आहे, तिकडे जाणार आहोत आम्ही. बरेच वॉटरफॉल आहेत नेरळमध्ये. फेमस तर जुमापट्टीचा पण आहे, पण हा छान आहे. आणि इथून कॅमेऱ्यात कॅप्चर होत आहे की नाही माहीत नाही धुक्यांमुळे, पण समोरून असे वॉटरफॉल वाहताना वगैरे पण दिसत आहेत. खूप खड्डे आहेत, त्यामुळे व्हिडिओ पण काढता येत नाही. कारण एका आता दिवसला पकडलाय, बघू शकता केवढे खड्डे आहेत. आताशी आम्ही स्टार्ट केलं इथून, आणि इथून आम्हाला वर जायचं आहे भरपूर. तुम्ही बघू शकता डोंगर आणि आमचे सगळे पब्लिक. युवंश गाडीवरच झोपला होता आणि पुढे इकडे पप्पा आहे, मम्मी आहे, कोमल, ओमकार, केवल आणि ऑल सगळे. युवंश झोपून गेलेला आहे. आता एवढा आम्हाला डोंगर चढत जायचं आहे. तिकडे आज बुधवार आहे त्याच्यामुळे गर्दी पण नाही आहे, नाहीतर रविवार असलं तर यायची सोय नाही राहत अजिबात. जे कावलीपणा चालू झाला आहे मस्ती. युवंश झोपलाय. आता थोडं करून येत आहेत त्याला. सावकाश नाही, फक्त झोपेत मानसारखं. पुढे जायचंय मला, पण चप्पल घालत होती ती कोमलची, ती सटकते, ही दुसरी घातली. मग ए केवल, तू दाखवलं नाही परत ती काठी कशासाठी घेतली आहे? दाखव की एकदा. काय भाव खातोस? हा हा हाय का? इथून जवळ केलंय का आता? मग गाड्या पण वरपर्यंत येतील असं करा ना. तेवढंच राहिले तो वरच्या यायला, पण ते बरं आहे ना, नाही पडत. किती उतरा लवकर. 2 वर्षापूर्वी. हो, मस्त व्ह्यू आहे इकडे. असा व्ह्यू आहे वॉटरफॉलचा, आणि या व्ह्यू मध्ये मजा करताना ही पेवडी. माझं सोनं झोपले ग. त्याला नव्हताच आणायचा, पण मग बोलला की त्याला कुठे एकटा घरी ठेवणार. मम्मीला बोलला तू पण चल, त्यामुळे मग मम्मीला सोबत घेऊन आलंय. इतकं छान वाटतंय ह्या पाण्यातनं चालायला. आणि इकडे हा वॉटरफॉल, दगडी लागायचा प्रश्न येत नाही, काही नाही. अजून वरती जायचं. इथे मम्मी पप्पा राहिलेत, मागे आले. हे पागल आहे का? दगडी काय टाकतोस? मी व्हिडिओ काढत होते ना. अरे पाणी असं भिजवलंय का? कोमलनी तिकडे बॅगा ठेवलेत. निवांश कपडे. तो झोपलाय तर धरे घे. हा जर हे आणलंय मटण आणि रस्सा, मटणाचा रस्सा आणि भात. पप्पा जेवले नव्हते म्हणून हे येडं आमचं झोपलं इथं.
मम्मीला आणले सांभाळायला. मम्मीला रेनकोट बिनकोट बसले कुठे आणि रेनकोट आणि बिनकोट घालून तरी तिकडे काय बसून जर परवडलं असली तर कसं मोकळं आहे सगळं. त्यातला प्रॉब्लेम चला. काय शेड भेटली कशा छत्री बाय छत्री काय रेनकोट करायला चाललंय करा पण पडला असता बघ. जा तू जा. जा ना जा. मी व्हिडिओ काढते. तू जाऊन तर दाखव. फुलन पार्टी ज्याची त्याची इथे. पार्ट्या म्हणजे काय सांगायला नको. पाऊस आलाय त्यामुळे आता मी मोबाईल ठेवतो. भिजलो आम्ही इकडे बघा इथे गेलो तर खाली भिजलो. पण आमचा युवंश पण उठून बसलाय, रडला, चुची केली. मग त्याला आम्ही बाहेर पाणी दाखवायला आणलंय. आणि मोबाईल पाण्यात घेऊन जाऊ शकत नाही कारण मग मोबाईल पाण्यात निघला तर आमचा मोबाईल खराब होईल ना. राजा झोपेतच येतो अजून माझं बाळा. म्हणजे बाळा ते बघा वॉटरफॉल आणि बाकीचे वर गेलेत फोटो काढण्यासाठी. चला आपण पण जाऊयात वरती. तो बाबा ना का टाईट झाले वाटतं. एवढे झाले का तो पडून पडलाय. बघा सोय चहा बी वगैरे घेऊन आलो आम्ही थर्मसमध्ये. वरती आहे ना देते. सो टाटा बाय बाय वॉटरफॉल. आमची मस्ती मजा करून झालेली आहे. काय व्हिडिओ काढल्यात की नाही काय माहिती नाही. मी तर पाण्यामध्ये होते. सो आता आम्ही पुढे जाणार आहे फार्म हाऊसवर. म्हणजे माझ्या भावानी आणि त्यांचे आहे पार्टनर त्यांनी चालवायला घेतलेलं आहे. तर त्या फार्म हाऊसवर आम्ही जाणार आहे. तर पुढे तुम्ही बघत राहा कारण इकडे रस्ते काही चांगले नाही आहेत. पडलो तर आम्ही जाऊ आणि मोबाईलने जाणार आहे. युवाशी खूप एन्जॉय केलेला आहे. असं वाटत नाही की तो 11 महिन्याचा. मला कधीच वाटत होतं 11 महिन्याचा पोरगा आहे म्हणून. असं वेड्यासारखा म्हणजे पाण्यामध्ये सुद्धा येऊन मस्ती करत होता तो. हा पवार राहू दे. पवारांचं काय गद्दार पवार असतात. पण मजा आली. तुम्हाला पण यायचं असेल तर नेरळ तर माहीतच असेल. माथेरान कोणाला माहीत नाही असं नाही. हां तर नेरळला या आणि वॉटरफॉल मज्जा करा. नेरळ माहीत नाही. सगळे उतरताय तिकडे खाली. मोठा रस्ता आहे. सोपं नाही. थोडंसं अवघड आहे. सोपं येणं. लांब पण नाही आहे. स्टेशनपासून एक 10 मिनिटं अंतरावर आहे. तो मी पण उतरते नाही तर मोबाईल सकट मी पण खाली जाणार आहे. संगबाद कुठला एक संगबाद संघाक्षर पहिली अवदसा आणि संगबाद. संघबाद नाही का पहिला. अरे संघबाद नाही झाला. संघाचा एक गडीबाद झालाय. एका खेळाडूचा अपघातात एक खेळाडू जखमी.
संघ बाद सांगायला लागले आऊ जसा रान रणकी. त्यांच्यासाठी तू काय सिद्धी दे का? त्याला फुल टाईट झाली होती आणि आता दोघं एकटा किती नेणार खाली, थोडं थोडं करून नेतात. केव्हा तू पण घे, बॉडी आहे. शर्ट आहो सर. पहिला मानाचा गणपती आपण पाहू शकतो. लय विचित्र असं होतं म्हणून तुम्ही पण येऊ नका, रिस्क घेऊ नका. या तुम्ही पण पहिला मानाचा गणपती बनू शकता. पहिला मानाचा गणपती विसर्जन जोर जरा धूम धडाक्यात विसर्जन सोहळा इथं समाप्त झाला. आपल्या केवलला विचारलं थोडीशी गाडी माडी बॉडी पप्पू असतं तर लगेच हे झालं. ते काही त्याला बघत बसले काय सांगून. मच्छर कोण वाटाय बघू काय. हा मच्छर चावला काय रे, डेंगू विंगू व्हायचा पोराला. एवढा मोठा मच्छर चावला. ठेवा मग चला एक माझ्याकडे बघा बघा 12 महिने हवा. ही आमची गुंडी बघा. हे बघ आता या गाडीवर जातो. त्याला हाऊस आहे पाण्यात भिजायची. टाटा टाटा सगळे चालले बघ, सगळे चालले आपल्याला इथे ठेवून. टाटा करते टाटा, आम्ही इथंच राहतो. टाटा करते तुम्हाला. बसू दे मी जाऊ का. पोचलोय फार्म हाऊस वरती आम्ही. चलो अंदर चलो. हो त्याला हेच पाहिजे असतं, नुसतं उभं राहायचं येड्यासारखे उड्या. चल पडला असता. कच्ची असते, त्याला मजा आवडते करायला. सोड की आता उतरू दे त्यांना. सोड ना. अरे त्यांना उतरू दे. ते बघ कसं त्याला घेऊन फिरा अजून. सॉरी वंश चल. काय लेडीज साठी. वाव खोल आहे का थोडीशी तरी, म्हणजे कमरेपर्यंत हाय हाय. वाव ए माझी शोने तर स्विमिंग पूल मध्ये पोहा, तिकडे नाही पोहला तर टी शर्ट घालून टाकायला आतमध्ये मम्मी. मग काय आलं, लोक वॉटर पार्कला नेतात पोरा. बाय ये हातमार हातमार पाण्यात हातमार. ए पोहतो बघ कसं शिवणता पोहतो. पाय बघ कशी आलते बघ. स्टार्टिंग आहे बाई. हा हे फार्म हाऊस अजून एक आहे, बट मला माहिती कुठे. पाळण्यात घालतात. ए गदेडी ते भिजून आलेत, भुका लागले तर इतर राक्षसासारखे खायला बसलेत. आम्हाला फार्म हाऊस वर चहा बनवलाय, सांगितलंय भाऊनी बनवायला, आणि मस्त चहा आहे. कशाला बिस्किट बिस्किट राहू दे, दूध पास.
येताना आम्ही आणला होता मटणचा रस्सा आणि भात. मी घेतला बिस्किट पण ते पाव पण एवढा आवडटपणाची लेवल क्रॉस. मटण आणि पाव खाल्ल्यानंतर सुद्धा त्यांनी चहा घेतलाय खायला प्यायला आणि त्याच्यावर तो बिस्किट पण खातोय. जेव्हा आतमध्ये आलो आम्ही तेव्हा मला म्हणजे एवढं काही वाटलं नाही, पण आत्ता ह्या टायमिंगला इतकं छान आणि एकदम माइंड एकदम फ्रेश वाटतं जेव्हा आजूबाजूचं क्लायमेट बघतो. तर मी तुम्हाला दाखवते किती छान आहे. आणि जर तुम्हाला यायचं असं, मी इथे स्विमिंग पूलमध्ये पोहत होतो, त्याच्यानंतर हा त्याचा गार्डन एरिया आहे. त्यानंतर हा एक फार्म हाऊस आहे. आता हे लोक इकडून जाताना दिसत आहेत, इकडून गेल्यावरती हा एक फार्म हाऊस आहे आणि हा व्ह्यू आहे. इतकं छान वाटतंय. इथे टेकडी आहे आणि वर बघू शकता. आता माझ्या मोबाईलला तितकीशी क्लिअरिटी नाही आहे त्यामुळे, बट खूप छान व्ह्यू आहे आणि तिथे वॉटरफॉल वगैरे खूप छान दिसते. आता आपण आतमधनं एकदा बघूयात कसं आहे फार्म हाऊस. तुम्ही इंस्टाग्रामला सर्च करू शकता आई फार्म म्हणून, त्याच्यावरती त्याचे फोटोज आहेत, खूप छान छान फोटोज आहेत आणि मी तुम्हाला आता आतमधनं व्ह्यू दाखवते. सो हा सेकंड फार्म हाऊस आहे आणि खूप छान वाटतंय ना. गार्डन आहे इकडे आणि युवाशला तर वेळच लागले, नुसता म्हणतोय की त्याला नुसतं स्विमिंग पूलमध्ये पोहायचं. आत्ता रडत होता, त्याला इकडे घेऊन आलेलो आहे आम्ही. आणि हा वाला सेकंड फार्म हाऊस आहे आणि खूप छान वाटतंय. थंड करते ते. आणि हे सिटिंग प्लेस आहे. फिरून वगैरे नंतर आल्यानंतर आय थिंक तेच असणार आहे सिटिंग. आता हे बाहेर शट ऑफ. आणि ब्युटिफुल रूम हा रूम आहे. हाच तो डोनाल्ड ट्रम्प जो सांगतोय दोन बेड छान आहे. हे वाव किती छान आहे ना, बसायला किती मस्त आहे. केले ना संध्याकाळी कोणी काढले, छान काढले. वारली तिकडे बाळू रडतोय. अरे बाळू कोण आणि मम्मी कोण ते दाखव ना पहिले. ती ओरिजिनल मध्ये दाखव ना. बाळूची मम्मी आणि तो बाळू. मी जसं मगाशी म्हटलं होतं की खालून खूप छान लुक म्हणजे व्ह्यू दिसतोय आणि तसंच वरून पण बघू शकता. वाव, काश माझ्या मोबाईलमध्ये तेवढी क्लिअरिटी व्यवस्थित असते. खूप छान. आणि हा रेन डान्स नाही, रूम फ्रेशनर आहे. अब्बो तुला इच करायला इथे वरचं जास्त चांगलं वाटतं ना मम्मी. आता टेरेसवर ना व्ह्यू बघूयात आपण. हां, अशी एक इथून पण रस्ता आहे यायला स्विमिंग पूलच्या इथनं. नेक्स्ट वाला म्हणजे दुसरा वाला फार्म हाऊस. हा केअरटेकर आहे, म्हणजे हा काम करतो इथे केअरटेकर. तो आम्हाला बंगला दाखवतोय. केअरटेकर गेल्यावरती त्याच्या मागे आपण जायचं बंगला बघायला. दॅट मीन्स फार्म हाऊस. चला तुम्ही इकडे पण आहे, सिटिंग प्लेस आहे आणि जर जेवायचं वगैरे असेल तर तेच ते नाही का. छान आहे, खूप खूप छान आहे. वाव, असे पाहिजे फार्म हाऊस. आणि हा समोरून व्ह्यू आणि इथून वॉटरफॉल वाहताना दिसत आहेत. आणि आमचं येडं इकडं परत स्विमिंग पूलमध्ये. त्याला काय वेळ लागलाय, तो रडतोच आहे सारखा का मला तिकडे जायचंय करून. आणि तो तिथून रोड येतो आणि तिथून वर आम्ही गेलतो तो वॉटरफॉलला वरती. तो समोर इथून दिसतोय ना मध्यभागी बोटाच्या बरोबर, तो वॉटरफॉल जिथे आम्ही गेलो होतो. आणि ह्या इकडे रूम्स आहेत. जर तुम्हाला यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. तुम्ही चेक करू शकता इंस्टाग्रामला. AC लावलेत आणि छान बेड वगैरे, वॉशरूम. कोणाकडे वायफाय नसतं तिथे वायफाय पण घेऊन जाऊ शकतो. राउटर आहे, आता सदर बघायला कोण नाहीये. राउटर आहे. लाईट गेलेली अशा प्रकारे म्हणून घ्या, ज्ञान तुझ्याकडेच आहे. बाकी कोण. हा एंट्री गेट आहे. Thank you.